काय जाणवत सकाळी उठल्या उठल्या आमच्याकडे पाऊस लागता आणि मॅच बघून बरा वाटला. खूप दिवसांनी पाऊस उलो तर घरात आता सगळ्यांना काय काय करतं. त्याला वटपौर्णिमा असा काय करतात गो. हे बघा सकाळी सकाळी गरे सोलल्यानी आणि घोटी आहे. काय भाजी आज? भाजी नाही खाऊचे. आज काय गरांनीच पड भरचा गऱ्यांचा नाश्तो. गरांचो नाश्तो. गरे गरे तेच गरे. आणि मांजरांका पण भूक लागलेली आहे. त्यांना घालूक नाही. मांजरांका गऱ्यांचाच नाश्तो. मांजरा गरे खातली. आमची कशी करतो? बासुंदी जाय पॅकेट घेऊन पुरी घेऊन संध्याकाळी. मी इतके दिवस झाले सांगते माका बासुंदी खाऊची तर कोणी जाग देऊक नाही. पिठी घेऊन वा खाऊच्या उपवास जरूर जपताले रे सांग. गजब बेइज्जती आहे. झालं आता मी जाते नाव कारण आम्ही नाव काय नाही हो. काय दाखवायचं काठी बाल फोडता किती गणई बरे हातात पटपटी बोल काकाजी जरूर काय कागद दिले त्याला मला सकाळी सकाळी पावसाची काजी. आईन काजी काजी पावसाची काजी एक बस. अरे हा वटपौर्णिमेक काजी कोडता माका माका वाटलं माका देऊ काजी कोडतो. हो तू का होय तो खा पोळा मग मोठा नाही मी घरी घ्या आणि कोण घ्या आणि भावाची पूजा करता आणि वडपूजा वडाची पूजा करताना आणि गोप नाही उपास धरताला मी गोप उठताला ह्याच्यावर तो भावाकडून वडपूजूक झालो उठतलो माझं बिया नको टीव्हीत नाही दाखवतात ना तसं. मी तयारी सुरू केलेली असा आणि आता सर काहीतरी गुत्तव आम्ही काय म्हणतात मला नाही माहिती. 80चे पेड गुत्तव आम्ही मी आणि मम्मी उपवास मम्मीचो आयुष्य वाढताला पप्पांचं आणि काम आमका पोरांका बघ काय तर त्याचे गुदाचे असत त्याच्यात 5-5 घालूचे असतात. कारण दरवर्षी मला माहिती आहे कारण दरवर्षी मी याच करत असते या माझ्याशिवाय कोण करणार नाही. बाजारात सुद्धी कायच नाही आता 20 रुपये 200 दोऱ्याच होते काय रेळाच्या काळात गुतले राहिलो माझ्या व्यापार करते पैसे घेतले माझ्यावर गाडी घालतात त्यांका काय काय हा दिसता तरी ते जे पतंगाचे दोरे असतात ना तर ते तरी बरे सर मका हे मणी गुतात. अरे देवा माझे मणी जातात सगळे थळे आणि जर कमी पडले तर मम्मी परत माझ्या नावानं नारळ मारतली शॉर्ट गावतो मका थंयसर ह्या करता वडाचे खोलपे बनयता वाण दिवच्यासाठी आणि भरून करून झालेले असत. मी एक ट्रिक बघितलेलं आहे माहिती आहे मम्मी वेगळे बनयत जवळ काय जाता तो असा नाही आता गबरावा. आता हे का हळदी कुंकू लावूया चलो. आज आमचा कॅमेरामॅन एक मुंबईत गेलो आणि एक कॅमेरामॅन काम करता त्याच्यामुळे मीच कॅमेरामॅन आणि मीच सगळा. हळद पिंजर तो अननस कापू. माझ्या आईक अननस कापू तो कंटाळो येता. अक्षर घालू आता घाल ती खाणारी खाती. आमचा अननस हिरिया असा आणि असं गोटिया ठेवलेलं आहे. गोटियांची भाजी चला बाजारातले मॅड करतात आमका बाजारातल्याने आमका मॅड केल्याने बघा बाजारातले जर बघित असतील तर बघा तुम्ही आमका मॅड केलेला आमचे अननस हिरियो असा कळला मा परत हिरिया अननस विकू नका बरं ताजे आहे का. जी पेरा बघा के दुशी असत आणि ती बघबघीत झाली दिसत मग बघा आणि 5 आयटम होत पाना. अच्छा ओके ही लाईनीत ठेवची असत. 1 2 3 ऐसा मम्मी वटपौर्णिमा करता आणि मम्मीच्या सत्यवानकडे गेलो. मम्मी माती हाडूक गेलो गणपती तो आणि हडे सवासनी बसतात तशी पाना ठेवलंय बघ रांगेत लायले पाना. मी घालू आंबो गाव म्हणून थांबलोय मी. काय वडा एका जास्त हा
हे जास्त काय गावात भटाक बिचाऱ्या आज बटाक खूपच खाऊ गावताना सगळी ठेवते कोण कोण अख्खो आंबट येतं किती मोठे आंबे ठेवले मी खात घेऊन येऊ होय जा त्यात करू पिशी घे पळव होय आंबे सगळे भटाचे 5 छोटा झाला भटाचं हा मोठं झालं तोतापुरी आंबो मोठा पान करू आहे तिथे डबल आता होईल असा नाही आता भटाक इतके लाडू- आंबो खायला होतो काजू टाकलं हो, तूच टाकलंय मग अशी काय करतो काजू पेरू काय इतके बटाक ही बाकीची कोण आहोत जागा नाही मोठा बुद्धी. करून एक पान मोठा कर ना आता पण करू शकते पाना इतकी बरी होत मोठा असा होडी करून ठेव, होडी कशी एका मोठा खेळा नाही ते. आंबट आंबट आपली आंबू मेल्या खातलं का ए सत्याना कॉकटेल तू नाही खायचे हा बघा खाता आयता येऊन लेट करण कापलेला आयता खात काय केलं आम्ही काम केलं अजून अननस आंबळा आंबो आंबळा कच्चा अननस छोटे छोटे कागदे मग मी खोले यादी आले फळा यादी झाली ती प्लॅस्टिकचे कण ह्या आळू आहे ड्रोन दोन हे बटाक घाल मोठं बटाका बटाका खोलून झाला तर गाईत आमचा सगळा भरून गेला ही अननस फणस बिणस सगळं आम्ही खोल्यात भरला बबल्याचे 125 खोले बसलेले आहोत आणि ह्या बबला बसला काय बघालता येतात पेरू सवासनी कमरून झाला आपण बोलतो ते खोले झाले बारके फळा आले आपल्या मनी मोठे नेक्स्ट टाइम आपण ड्रोन आणलं प्लास्टिकची टेक्नॉलॉजी स्टील नाही येऊ टेक्नॉलॉजी लावूया स्टील नाही येऊ फळा खाऊ ना बसन का घरी उंच भांड्यावरून घात जात ना तू धुतले ना आम्ही लादी पुसलो आता ह्याच्यात दोन भरतलं आंबट आहेत गो खूप आंबट आहे. अननस पण मरणाचो आंबट हा खाणाऱ्या दुसऱ्याशी निघताला ताप येऊन ह्या सगळा आमचा झालेला आहे आम्ही थोड्या वेळा नुकलतलो आता आम्ही जातो मी पराधीत तोपर्यंत ही सवासनींका पराधीत लायतय तोपर्यंत दिदी आमचा ह्या शोधताला कायता ते काय म्हणतात मला आठवणार नाही पण ते शोधताला दिदी अगे पण त्याच्यात कसं असताला मम्मी रेडी ये आणि हा रमाट मम्मी किंवा दिदी उकलताला मला काय पडलेली नाही त्याची आका या गरीब पुराक पाना अडूक पाटायचं पावसाची आणि तुम्ही जाता नाही तर मग पोच येतली वरती शोधी चालू होते आणि ह्या डोळ्यासमोर असताना आंधळ्या माणसांका दिसा नव्हता ह्या डोळ्यासमोर हो या बघ ही बघ मी दुकानावर जाऊन पावसात न पानं आणलं आणि या मांजरांका काय काम नाही या मग ते मांजरांका घालवायचं दुकानात होय घालवत भित्तली मेली जावत नाही त्यांच्यात आळशी असतात मांजरा बघा बघा ही माझी ओळशी ओळशी मांजरा ह्याचं नाव काय पिपी काय नकरे करीत चलतं चल बडावट बिजली तर बदल ना दुसरी. चप्पल पावसात येते छपाक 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 जात आणि पाठी सगळा छापताला ही खै रवली माणसा वटपौर्णिमेच्या विशेष चला गे ही बायका लय राबतात रे देवा तर हिनी होय आपलं पेंडो थैला आणि ही आतमध्ये गेली ती बघ ती का बोलायचा नारळ पडत तर दिसता एले मेले आमच्याकडे अशा गाडवा अरे असं आमच्याकडे नको आमका थांब मग ताटा रिकामी जाऊन येईल पटकन नको लांबू ताटा बिटा घे बबले आंबो उकल तू बबले आंबो उकल पटकन मी म्हणते 100 रुपये काय ठेवते मी झालं का आंबो उकल अच्छा आंबो छत्रीत टाक हमको सिखा रिया है चोरी करून गेली छत्रीत टाक छत्री उघडी तर नाही उघडू नको छत्री आंबो आत गपचूप रो ती बघ जमा कर काय रे ओके बाई ही बघ टोपात सुद्धा घेऊन येली वाचा मारा हिबो अक्को आंबो बघले आंबो उकल व्हिडिओ काढते हा मी तुमचो फिरा
वर्ष तरी झाली असतली म्हणजे 20 वर्ष 7-7 जन्म धरू गेलं म्हणजे 20 वर्षांच्या वटपौर्णिमेचे 7-7 तू आधी जन्म छत्रे सांभाळ लोकांचे टाकशी वटपौर्णिमेचे 70 जन्म गावतले 70 जन्म एकच गो बघा काय ता फायनल करा. आणि परत 7-7 करतो 70 जन्म तू काय करूचा काय रे पिशा हो पिसू उगाच लोकांची कळी काढीत असता. गेलो घरात कुळकाट खायलो. चोर इंटरनॅशनल चोर आंबे चोरून छत्रेत भरता. येता ना घेऊया ना या अरे घरात नाही भरायची देवळात ठेवची हो पण तसं नाही ताट पण खायत चल खाऊन टाक. खाऊकच नाही आज. फोटो काढी एक मंडळी देवळात जाता. आमच्या गावच्या राम वाव फुलं बघ कसली पडली आहेत पारिजातकाची सुंदरच. आता देव तुला नवीन दिसलो मी शेवटचं मागव. हे आमच्या रामाचं मंदिर आहे आणि हे आमचं रामाचं मंदिर. या खाऊ बसला होय बाजारात. या खाऊ बसले लोकांचे चोरलेले आंबे गाचा. चोर बरो आगो आंबो गोड आंबडा. हळदी कुंकू कार्यक्रम वा छान भारी भारी. चला सुरू करा पुढे. आम्ही पण काय मेल्या परत एका खाऊचं असल्या गावला दिलं नाही दादा परत खाऊ बसला. गरीबों को दान करो पुण्य मिलेगा. गरीबों को बाय उठ जाऊचा घरा घर होतं. तिके घरे खूप गावले पण कशीच घरे गावाक नाही. गोपोरानो चपला घालून दिसार येणार नाही. ताट माझी तांगडी तुमच्या बघलो अगर आड घेऊन अगरबत्ती आण. चला चला सुरू करा पूजा करू. अरे देवा चढू दिसला नाही काय काम सांगू सुरुवात केली नाही. वाडी का ऑनलाईन मागून इथं मोठा पण जड असत त्याला. हो रवता चला आम्ही जाऊया. आमचं झाला गबड्या बाय गबडं मेलो बाय म्हणणं ना. बबलू प्रोफेशनल फोटोग्राफर बोललेलो हा तो बघ. प्रोफेशनल फोटोग्राफर यश गावडे. यश गावडे प्रोफेशनल फोटोग्राफर. कोणा आजचं वटपौर्णिमेचा सण असो साजरा झालेलो असा तर माझ्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.